अनंत टी दे रिफ्रेश हमी। मी आडाळी गावचा सरपंच आहे। त्याचबरोबर गेली 10 वर्ष आपण ऐकलं असेल, वाचलं असेल की आडाळीमध्ये एक प्रकल्प मंजूर झालेला आहे। 2013 मध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असताना आडाळीमध्ये ग्रामस्थांच्या मागणीनंतर MIDCचा प्रकल्प मंजूर झाला आणि आपल्याला सांगायला आनंद होतोय की 10 वर्षापूर्वी कोकणामध्ये विकासाचे जे काही तथाकथित प्रकल्प शासनाकडून प्रस्तावित केले जात होते त्या सर्व प्रकल्पांना स्थानिक स्तरावरती अनेक मुद्द्यावरती विरोध झाला, परंतु आडाळी MIDCचा हा एक प्रकल्प असा आहे की जिथे स्थानिकांनी प्रचंड सहकार्य केलं। 2014 मध्ये 70-80% पेक्षा जास्त जमीन महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडे हस्तांतरित केली। त्यानंतर सत्तांतर झालं आणि महायुतीचं सरकार या राज्यामध्ये आलं। हे सरकार आल्यानंतर आम्ही सातत्याने पाठपुरावा करत राहिलो इथल्या स्थानिक आमदारांकडे की या प्रकल्पाला गती द्या, कारण या प्रकल्पातून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होऊ शकते। मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळचं बांधकाम सुरू आहे आणि काही वर्षातच त्याला गती मिळेल। ते विमानतळ सुरू होईल। गोव्याच्या सीमेवरती हा प्रकल्प असल्यामुळे गोव्यातील अनेक उद्योजक या ठिकाणी यायला तयार आहेत आणि त्यासाठी म्हणून आम्ही सातत्याने पाठपुरावा करत राहिलो, परंतु दुर्दैवानं 2014 ते 2019च्या दरम्यान 5 वर्षामध्ये या प्रकल्पाला फारशी गती मिळाली नाही। 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी या प्रकल्पाच्या संदर्भात माननीय तत्कालीन जे उद्योग मंत्री सुभाष देसाई साहेब होते त्यांची आम्ही भेट घेतली आणि त्यांना विनंती केली। त्यांना या भागातल्या लोकांच्या रोजगाराच्या प्रश्नाबद्दल आम्ही कळकळीने सांगितलं आणि त्यांनी दखल घेऊन या भागातल्या या प्रश्नाबद्दल तातडीने पावलं उचलली आणि या ठिकाणी आवर्जून सांगायला हरकत नाही, विनायक राऊत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत। त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळी प्रकल्पाच्या पायाभूत सुविधांचं काम सुरू झालं, पण त्यानंतर सुद्धा आजही त्या ठिकाणी एकही प्रकल्प उभा राहिलेला नाही। मित्रांनो, स्थानिक आमदार दीपकभाई केसरकर यांची जबाबदारी होती, कारण 2009 पासून ते आतापर्यंत अगदी 2024च्या निवडणुकीपर्यंत केवळ रोजगार आणि रोजगाराचं गाजर त्यांनी या भागातल्या नागरिकांना, ग्रामस्थांना दाखवलं आणि त्याच आधारे ते निवडणुका जिंकत आले। आज मी या ठिकाणी मुद्दाम या ठिकाणी उभा आहे तो यासाठी की आमदार ज्या ज्या घोषणा करतात या घोषणा किती पोकळ असतात, किती खोट्या असतात, ही आश्वासनं किती खोटी असतात याचा एक कागदोपत्री पुरावा या ठिकाणी मी या ठिकाणी आणलेला आहे। मित्रांनो, आडाळी येथे लवकरच आधुनिक पेपर कारखाना उभारणार। 6/9/2017चं हे कात्रण आहे, वृत्तपत्रातलं कात्रण आहे। याच्यामध्ये म्हणतात की आडाळी येथे लवकरच आधुनिक पेपर कारखाना उभारणार 17 आणि आता 24। तुम्ही विचार करा, कुठे राहिला कारखाना? आजपर्यंत 5 गुंठ्यामध्ये एक प्रकल्प उभा राहू शकलेला नाहीये। दुसरं कात्रण आहे गेल्या वर्षीचं 22 फेब्रुवारी 2019 दोडा मार्गावर आता घरोघरी लक्ष्मीची पावलं। आपण बघितलं असेल, मागच्या दिवाळीमध्ये वारंवार दीपकभाई सांगत होते की आता लक्ष्मीची पावलं येणार, लक्ष्मीची पावलं येणार। लक्ष्मीची पावलं आमच्या दारात येणार तरी कधी, कारण 2019 पासून आपण फक्त हीच स्टेप वाजवत आला आहात। दोडा मार्गात लक्ष्मीची पावलं येणार म्हणताना त्यांनी सांगितलं होतं की 5 कारखान्यांचं आपण भूमिपूजन लवकरच करणार। 2019 22 फेब्रुवारी 2019 शांतपणे तुम्ही या सगळ्याचा विचार करा, अद्यापपर्यंत काही लक्ष्मीची पावलं त्या भागामध्ये आलेली नाहीत, एक उद्योग उभा राहिलेला नाहीये। त्यानंतर 16 ऑगस्ट 2022ला आम्ही 15 ऑगस्ट 2022ला आम्ही उपोषण केलं की आडाळी मधले जे भूखंड आहेत ते भूखंड तुम्ही उद्योजकांसाठी खुले करा, कारण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उद्योजक येत आहेत, ते पाहणी करतायत, त्यांना भूखंडांची आवश्यकता आहे। तातडीनं ते त्या ठिकाणी काम सुरू करतील, परंतु त्यासाठी सुद्धा आम्हाला 1 वर्ष आम्ही संघर्ष केला आडाळी औद्योगिक क्षेत्र विकास कृती समितीच्या माध्यमातून। आणि या संघर्षाच्या वेळी आम्ही 15 ऑगस्टला जे उपोषण केलं त्या उपोषणाच्या वेळी सुद्धा त्यांनी सांगितलं की आडाळी MIDCची कार्यवाही सुरू झालेली आहे आणि लवकरच आम्ही त्या ठिकाणी काम सुरू करतोय। 2022 पासून पुन्हा 6 महिने गेले, भूखंड काही त्या ठिकाणी भूखंड वाटपाची प्रक्रिया काही सुरू झालेली नाहीये। सगळ्यात महत्वाचा एक विषय मी तुमच्या समोर आज गौप्यस्फोट करणार आहे, फार जबाबदारीने करणार आहे। 25/4/2019 आडाळीत ग्रीन हायड्रोजन आणि इलेक्ट्रिक व्हेकल बॅटरी उत्पादनाचा प्रकल्प। मित्रांनो, उद्योजकाला स्वतः दीपक केसरकर आडाईमध्ये घेऊन आले, भल्या पहाटे म्हणजे सकाळी ते आडाईमध्ये आले। त्यांनी
त्या परिसराची पाहणी केली, सोबत उद्योजक होते आणि ह्या उद्योजकांना त्यावेळी त्यांनी सांगितलं की तुम्हाला या ठिकाणी प्रकल्प सुरू करायचा आहे आणि त्यांनी घोषणा केली की आडाईत ग्रीन हायड्रोजन अँड इलेक्ट्रिकल व्हेकल बॅटरी उत्पादन प्रकल्प. आर्यन्स ग्रुप नावाच्या कंपनीचे ते डायरेक्टर होते, जगताप त्यांचं नाव होतं आणि त्यांनी घोषणा केली की 1500 कोटीचा प्रकल्प आम्ही या भागामध्ये लावणार आहोत आणि त्यातून जवळपास 1200 लोकांना आम्ही त्या ठिकाणी रोजगार देणार आहोत. लोक खुश झाले की खरोखरच एखादा उद्योजक आडाळीमध्ये पहिल्यांदाच दीपकभाई केसरकर घेऊन आलेत, त्यामुळे निश्चितपणे या भागाचा हा प्रकल्प या ठिकाणी सुरू होईल आणि या भागाचा विकास होईल. परंतु आम्ही थोडे आजकाल शहाणे झालो असं म्हणतो मी, कारण त्यांची जी घोषणा असते ना ती क्रॉस चेक करण्याची आम्हाला आता एक सवय लागलेली आहे आणि म्हणून आम्ही ते गेले 8:30-9च्या दरम्यान ते आले, त्यातून पाहणी करून ते 10 वाजता निघून गेल्यानंतर 11 वाजता मी सावंतवाडीमध्ये आलो. माझे सहकारी प्रवीण गावकर माझ्यासोबत होते आणि आम्ही चेक केलं थोडा हा आर्यन्स ग्रुप नेमका काय आहे आणि ते त्यावेळी जे काही उघड झालं हे धक्कादायक होतं. एवढं धक्कादायक होतं की तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल. परंतु याचा गौप्यस्फोट मी आज म्हणजे जवळपास 3 वर्षांनी करणार आहे. का 3 वर्षांनी करणार आहे तर आम्ही त्यावेळी विचार केला की असं व्हायला नको की हे लोक कायम आपल्या विरोधातच काहीतरी बोलत असतात, त्यामुळे आम्ही 3 वर्ष वाट बघितली. येईल आता प्रकल्प, येईल आता प्रकल्प, आजपर्यंत काही प्रकल्प आला नाही आणि या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान पुन्हा जेव्हा अशी खोटी आश्वासनं द्यायला सुरुवात झाली त्यावेळी कुठेतरी आम्हाला राहवलं नाही आणि म्हणून मी आज पहिल्यांदा आपल्या समोर त्याचा गौप्यस्फोट करतोय की हा जो ग्रीन हायड्रोजन आणि इलेक्ट्रिक व्हेकल बॅटरीचा प्रकल्प 1500 कोटीचा दीपक केसरकर या ठिकाणी सांगत होते, तिची कंपनी आहे आर्यन्स ग्रुप. त्या आर्यन्स ग्रुप कंपनीतल्या 4 उपकंपन्या ज्या आहेत त्या ITR रिटर्न म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न न भरल्यामुळे स्ट्राईक आउट झालेल्या आहेत आणि ह्या MCAच्या मिनिस्ट्री ऑफ कंपनी अफेअर्सच्या अधिकृत वेबसाईटवरनं आम्ही जेव्हा माहिती काढली त्यावेळी धक्कादायक ही माहिती आली. त्यानंतर पुढची एक उपकंपनी त्यांची जी आहे त्या कंपनीचं भाग भांडवल साहेब 1 लाख, फक्त 1 लाख रुपये भाग भांडवल असलेली कंपनी आणि त्याचं कार्यालय पुण्यातल्या एका फ्लॅटमध्ये दाखवण्यात आलेलं होतं आणि या कंपनीच्या माणसांना घेऊन आडाळीमध्ये 1500 कोटी रुपयाचा प्रकल्प या ठिकाणी राबवणार होते. विचार करा, 1 लाखामध्ये साधं दुकान तरी सुरू करता येतं का? किती थट्टा आणि चेष्टा या माणसांनी या भागामध्ये केलेली आहे. त्यांना वाटतं की आजकाल कोण बघणार नाही, आपण जे बोलतोय ते चालून जाईल, परंतु आजकाल ही परिस्थिती राहिलेली नाहीये. आम्ही प्रत्येक गोष्ट आपली क्रॉस चेक करत आहोत आणि परत पुन्हा करत राहणार. ह्या काही गोष्टी झाल्या. परवा त्यांनी फार्मास्युटिकल अँड सर्जिकल इन्स्ट्रुमेंटसाठी एक प्रकल्प आम्ही आणणार आहोत, त्यासाठी 4 दिवसात आम्ही भूमिपूजन करणार आहोत. आज जवळपास 15-20 दिवस उलटून आले, आचारसंहिता लागून गेली, ना कुठलं भूमिपूजन झालं ना कुठले उद्योजक आलं. सातत्याने दीपक केसरकर या आडाळीच्या संदर्भात खोटं बोलत आलं आहे. सुरुवातीला त्यांनी सांगितलं 8 दिवसापूर्वी की 80 उद्योगांना आम्ही या ठिकाणी नोंदणी केलेली आहे. त्यानंतर त्यांचे कार्यकर्ते आडाळी झाले आणि सांगितलं की 49 उद्योगांना नोंदणी केलेली आहे आणि काल त्यांनी प्रचारादरम्यान त्या ठिकाणी सांगितलं की आपल्याकडे 40 लोकांनी या उद्योगांसाठी नोंदणी केलेली आहे. माझा त्यांना एक प्रश्न आहे, हे जे 40 लोक आहेत ना, या 40 लोकांची प्रोफाईल द्या. या 40 लोकांची प्रोफाईल द्या. या 40 लोकांसाठी तुम्ही काय केलंय हे तुम्ही जरा सांगा आणि त्यानंतर तुम्ही पुन्हा आश्वासन या ठिकाणी द्या. मला एवढंच सांगायचं आहे, वेळ फार कमी आहे, मटेरियल माझ्याकडे भरपूर आहे, परंतु या भागातल्या स्थानिक लोकांचे जर प्रश्न सुटायचे असतील, या भागातला तरुण रात्री अपरात्री जो गोव्यामध्ये रोजगारासाठी जातो, त्याचे आई वडील या ठिकाणी त्याचे नाते घरामध्ये अस्वस्थ असतात आणि याला कुठेतरी बदल घडवायचा असेल तर निश्चितपणे आपल्याला या आमदारांचं परिवर्तन करावं लागेल आणि ज्यावेळी आमदार परिवर्तन होईल त्यावेळी मला निश्चितपणे विश्वास असतो की राजन तेली या ठिकाणी आपल्याला सहकार्य करतील. कारण राजन तेलीने गेली 10 वर्षांना मला हस्ते सहकार्य केलेलं आहे आणि म्हणून आज अगदी ओपनली या व्यासपीठावरती मी आमची भूमिका मांडलेली आहे. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.